नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑटो स्विच कसा जोडायचा. तर 3 फेज तर ऑटो स्विच दोन प्रकारचे असतात. हा मिनी ऑटो आहे आणि हा रेग्युलर ऑटो आहे. तर मी तुम्हाला हे दोघं खोलून दाखवतो. तर दोघंही ऑटोची वायरिंग सेम असते, फक्त याचे पार्ट छोटे असतात, मधली जे सर्किट येते आणि याला एक कॉईल असते आणि बाकी सर्किट स्टार्टर आहे आपला. आणि हे ऑटो स्विच आपण आधी बोर्डावर फिट करून घेतला. आता ह्या ऑटो स्विचला सप्लायसाठी 3 वायरी दिलेल्या आहेत, RYB या 3 वायरी. तर आधी ह्या वायरी आपण जोडून घेऊ. ह्या एकतर आपण फ्यूजमध्ये जोडू शकतो किंवा स्टार्टरच्या इनपुटला आपण जोडू शकतो. ओके, आता ह्या मी जोडून दाखवतो. या कलरला म्हणजे RYB सिक्वेन्स वाईज लावलं पाहिजे असं काही नाही, आपण त्या कोणतीही कुठं पण लावू शकतो, तसं काही विषय नाही. ॲटोची वायरिंग बघू. NV दिलेलं आहे इथं आणि S1 S2. आता ह्या 2 वायरी एकत्र करून घ्यायच्या. कोणत्याही 2 करू शकतो आपण, एक काळी आणि एक सफेद. एकतर या 2 करा किंवा या 2 करा, या 2 एकत्र करून घ्यायच्या. आता आधी ही काळी इथं दिलेलं आहे, इन सिरीज विथ नो होल्ड कॉईल. आता ही वायर आपल्याला, आता याला हे पॉईंट आहे, 4 पॉईंट दिलेले आहे रिलेचे, 1 2 3 4. ही 2 नंबरला आपल्याला जोडायची. आणि ही लाल वायर आपल्याला काढून घ्यायची, रिलेची लाल वायर काढून घ्यायची. तर ही वायर इथे 2 नंबरला आपण लावू. ही लाल वायर आपण काढून घेतली. आता ही जी 2 वायरी आपण जॉईंट केलेल्या आहे त्या आपल्याला जिथून ही लाल वायर काढली तिथं लावायची. एक तर तुम्ही इथं लावू शकता किंवा इथं लावू शकता, कारण हा लूप तुम्हाला ते ऑटोला सप्लाय देणारच. वायर इथं. आणि आता ही शेवटची वायर त्यांनी दिलेलं आहे S2, अक्रॉस ऑन पुश बटन. अक्रॉस ऑन पुश बटन ती शेवटच्या कडेला. अशा प्रकारे आपल्या ऑटोची वायरिंग झालेली आहे. आता सप्लाय दिल्यानंतर ऑटो जर का 1 मिनिटात चालू नाही झाला तर ह्या RYB ज्या जोडलेल्या आपण त्याच्यातले कोणत्याही 2 वायरी इंटरचेंज करायच्या. आणि इथं स्विच दिलेला आहे, ऑटो स्विच. आणि जर का आपल्याला ऑटो स्विच बंद करायचा असेल तर आपण मॅन्युअलवर करू शकतो आणि बटनावर चालू पण करू शकतो. आणि मध्ये ठेवल्यावर काहीच होणार नाही. परत ऑटोची सेटिंग वरती. बस संपलं विषय.